साहित्य आपल्या वेदात लिहिलेलं आहे शेकडो वर्षापूर्वी, सगळं विस्मरणात चाललं आहे सगळं. देवाऱ्याचा प्रयत्न हाच आहे की ते स्मरणात आणायचं लोकांच्या. झाडं का लावायचे, झाडाचं महत्त्व काय आहे हे माहीत नसल्यामुळे सगळं चाललेलं आहे. म्हणजे आपल्याकडं संत तुकारामांनी सुद्धा म्हटलं की वृक्षवल्ली आम्हा सूर्यवंशी, म्हणजे आपल्याला सांगणार काय कमी नव्हते, असे खूप पिढ्यानपिढ्या सांगत आलेले आहेत, पण दुर्दैवाने ते आचरणात आलं नाही. म्हणून ही वेळ आलेली आहे. मला झाडं लावायची वेळ का आलेली आहे ना, तशी म्हणजे वेळ यायलाच नकोच. म्हणजे ज्यांनी झाडांनी अख्ख्या जगाला सांभाळायचं त्यांच्यावरच आता संकट आलेलं आहे. तर आता वाचवणार कोण? कारण म्हणजे तेच वाचवणार आहेत. त्यांना जर सदृढ केलं आपण निसर्गाला तर तोच आपल्याला वाचवेल. इकडे जे येतात ना लोक पाहायला, त्यांना असं निसर्गाच्या सानिध्यात राहावं असं म्हणून. मग इथं नुसती झाड, निसर्गामध्ये काय नुसतं झाड नसतं, काही प्राणी असतात, गायी असतात, बदकं असतात, जे काय असेल, पक्षी इथे, ससे, हे जे काय असेल जेवढं पाहायला मिळेल. म्हणजे इथं कसं निसर्ग शिक्षण आहे. आमचा हेतू तोच येते की इथे लोकांनी यावं आणि सगळं प्रेरित होऊन बाहेर जावं. म्हणजे कोणाला सांगायची गरज नाही पडली की तू झाड लाव म्हणून. इथं आलं की त्याला सगळ्यांचं महत्त्व एका ठिकाणी जर कळलं, त्यांच्या मेंदूमध्ये एकदा पक्कं बसलं की मग त्याला तुम्ही सांगायची गरज नाही की तू झाड लावून. कारण वरनं सांगून उपयोग नाही, त्याच्या हृदयात मनात पहिलं झाड उगवलं पाहिजे, तर ते जमिनीवर उगेल आणि ते टिकेल. ते जंगल आता जर 10% शिल्लक राहिले, 10-15%, आणि पुन्हा आता शासन म्हणतं बाबा 33% जंगल पाहिजे. आणि आता शासनाचं काम राहिलं, आता प्रत्येक व्यक्तीचं काम राहिलं, कारण प्रत्येक व्यक्तीच्या 400 पिढ्यांनी झाडं तोडलेली आहेत. मग आता आपली जबाबदारी काय की जेवढी आपल्या झाडं तोडली आपले पूर्वजांनी तेवढी परत लावायची. मग हे काय काम शासनाचं नाही किंवा संस्थेचं नाही, हे प्रत्येकाचं काम आहे ना. आपलं परत करायचं. आमच्या जे आपण म्हणतो ना मातृऋण, पितृऋण, समाजऋण, हे सगळं परत करायचं सगळ्या शेवटी. पण सगळ्यात मोठं ऋण हे निसर्गाचं आहे. आणि ते किती 400 पिढ्यांचं. आपण म्हणतो मातृ पितृमध्ये एकच पिढी झाली, पण 400 पिढ्यांचा हिशोब कोण देणार हो? बरं, पुढच्या 400 पिढ्यांची सोय पण पाहिजे ना. पुढच्या 400 पिढ्यांना काय पाहिजे? शुद्ध हवा, शुद्ध अन्न, शुद्ध पाणी, हेच त्यांना पाहिजे. त्यांना तर पैसे पण नको येते, कारण कोरोनाने दाखवून दिलं की पैशाची काय किंमत आहे. त्यामुळे मागं काय ठेवायचं, तर एक देवराई ठेवायची, आणि ती फक्त घामात नव्हते, त्याला पैसे लागत नाही, इन्व्हेस्टमेंट लागत नाही, काय जगाच्या पाठीवर कुणी करा. स्वतःची जमीन पाहिजे असं काय विषय नाही. कुठल्या जमिनीवरती तुम्ही करा. कारण या झाडाला कुठला देश नाही, जात नाही, धर्म नाही, तू नाही, मी नाही, आपणच फक्त केलं, तुझं माझं केलं. झाडाला कुठं आहे का तुझं माझं? त्यामुळे कुठे करा. उद्या एखादा मला पाकिस्तानात देवराई करायचं चालेल, तिकडे तयारी करायची तयारी, पण ती झाडं जगली पाहिजेत. आपणच त्या बाउंड्री केल्या त्या करायच्या नाही. आम्ही हा देवराई मॉडेल, आम्ही ह्याला मानवनिर्मित देवराई म्हणतो. हे मानवनिर्मित आपण पाहत असाल की हा 1 एकरचा प्लॉट आहे. असं 200 फूट आणि असं 200 फूट, साधारण 40,000 स्क्वेअर फूट आहे. आपण त्याचे ग्रीड केले 10-10 फुटाचे, तर असे 20 ग्रीड आणि असे 20 ग्रीड, टोटल 400 ग्रीड झाले. आणि मध्ये आपण पाहिलं असेल की यायचा रस्ता आहे असा सेंट्रली, आणि हे 20-22 असं एक बांबूचं साधारण झोपडं आहे छोटंसं, आणि पुढं आले की एक वॉटर बॉडी, पाणी असे. आता याच्यामध्ये आपण पाहत असेल हा प्लांटेशन प्लॅन आहे आणि झाडांची यादी आहे. आता या यादीमध्ये पाहिलं असेल आपण की सॅक्रेड ग्रोथ प्लांटेशन स्पेसिस अँड क्वांटिटी देवराई फाउंडेशनतर्फे आम्ही करतो. आणि ह्याच्यात आपण पाहत असेल की 119 प्रकारची 515 झाडं आहेत त्याच्यात. म्हणजे मोठी झाडं 93, वेली 13, श्रब्स 11, ग्रासेस असे म्हणून सगळे 119 प्रकारची 515 झाडं असतात. आणि ही यादी आहे, लावताना प्रत्येकी 4-4 लावायची. आता ह्या यादीमध्ये आपण पाहिलं असेल की संपूर्ण प्लांटेशनची झाडांची यादी दिलेली आहे, आणि एक जर पाहिलं की सायंटिफिक नाव एक दिलेलं आहे आणि लोकल नाव दिलेलं आहे, बरोबर आहे. आता सायंटिफिक नाव काय म्हटलं की मॅग्निफेरा इंडिका, म्हणजे गावठी आंबा, मराठीतून आंबा म्हणतो. आणि कुठलं ग्रीड आहे? 1, 2, 21, 22 ग्रीडमध्ये लावायचं. नंबर 2 ब्युटी मोनोस्पर्मा, म्हणजे पळस, ते कुठे लावायचं? 3, 4, 23 याप्रमाणे माहिती दिलेली आहे, बरोबर आहे. आता आज आपण प्लॅन पाहिला हा, तर याच्यात 1, 2, 21, 22 MI म्हणजे मॅग्निफेरा इंडिका म्हणजे आंबा, 3, 4, 23, 24 म्हणजे ब्युटी मोनोस्पर्मा म्हणजे पळस. म्हणजे ती झाडांची यादी, हा प्लांटेशन प्लॅन. लोकांकडे यायचं, प्लॅनप्रमाणे रोपे न्यायची, तिकडे जाऊन अशी लावायची. म्हणजे आम्हाला कुठे जायची गरज पडत नाही. ह्या प्लॅनप्रमाणे ते लावू शकतात. हे त्याला की लेबल लावून झाड न्यायची. पुढं आले की ह्यामध्ये रस्ता आहे, हा सगळ्या वेली असतात, त्या वेली ह्या रस्त्याच्या कडेने लावायचा आणि परगोला मांडव करायचा आहे.
म्हणजे मांडवातनं लोक आतमध्ये येतील आणि सिट आउट 20x20ची जागा याप्रमाणे लावायचं. म्हणजे लोकांना इथे रोपं मिळतील, कशी लावायची ती माहिती मिळेल, त्याप्रमाणे लावायची. आणि प्रत्येक झाड आपण लावल्यानंतर त्याची माहिती पण आपण इथे लावू शकतो. ते सगळं व्हॉट्सअपवरती आम्ही सगळं लोकांना व्हॉट्सअपवरती सगळं प्लॅन पाठवतो सगळं आधीच. त्यांनी सगळी ती तयारी करायची, मग इकडून रोपं न्यायची. तिथे पळस आहे, मग आता पळसाची आम्ही माहिती देणार अशी. मग त्याचं बॉटनिकल नाव काय आहे, त्याची फॅमिली कुठली, त्याचं कॉमन नाव काय आहे, ते इंडिजिनस आहे का, त्याची फुलं कशी असतात, त्याचं बी कसं असतं है ना, त्याचं मेडिसिन यूज काय आणि जनरल यूज काय, एवढीच माहिती लोकांना गरजेची आहे. आपल्याला त्याच्या बॉटनीमध्ये जायचंच नाही. एवढी जरी माहिती मिळाली तर आम्हाला भरपूर झाली. लहानापासून तर थोरपर्यंत साधारण 10 ते 15 प्रकारचीच झाडं माहिती असतात. पण इतकी प्रकारची झाडं एका ठिकाणी आपल्याला जर भारतभर जरी फिरला तर पाहायला मिळणार नाही. आणि हा प्लांटेशन प्लॅन लावून झालं की मग असं आम्ही प्रत्येक झाडांची माहिती देतो. ही A4 साईजमध्ये ही A4 हे लॅमिनेट करायची. हा गणेर ह्याची माहिती लॅमिनेट करायची. जे 4 झाडं लावू त्याच्यामध्ये हे लावायची. म्हणजे प्लांटेशन प्लॅन तयार आहे, झाडाची यादी तयार आहे आणि प्रत्येक झाडाची माहिती 4 झाडांमध्ये ठेवलेली आहे. म्हणजे एखाद्या मुलाला जर डेझर्टेशन वर्क करायचं असेल किंवा गणेरची माहिती काढायची तर एका ठिकाणी त्याला माहिती मिळेल. बराच काय होतं की आपल्याला झाडं शोधायला जंगलात जावं लागतं. मग जंगलात जायचं म्हणजे पुन्हा कार्बन फुटप्रिंट वाढायचा. म्हणून सगळं आपल्या दारातच सगळं आपलं आलं पाहिजे. म्हणजे कारण अनेक आम्ही देवराय फिरतो की सगळ्या स्पेसीज एका ठिकाणी नसतात, थोड्या असतात. मग त्या सगळ्या एकत्र करून केलेल्या आहेत. आणि 4-4 का घेतली लावतात तर 4-4 एक कुटुंबासारखे असतात. जसं घरामध्ये मुलगा मुलगी नवरा बायको मुलगा मुली असते ते घर भरलेलं असतं, तशी 4-4 झाडं भरलेली असतात. त्यामुळे 4 झाडे चांगली वाढतात म्हणून 4-4 प्रत्येकी घेतलेली. समजा एक लावलं तर एक उंच जाईल खाली राहील. 4 लावल्याने होतं काय की 4 एकसारखी वाढतात ना. त्यामुळे ही 4 आणि ही 4 फार पण त्यांच्या कडेच्या फांद्या एकमेकाला जोडतील. पण हे झाड ह्याच्यावर डोक्यावर येऊन बसणार नाही ना. दुसरं मी एखादा बेल लावलं नाही, आंबा लावला तर का होईल, आंबा ह्याच्या बेलाच्या डोक्यावरून बसेल. म्हणजे तो बेल आयुष्यात कधीच वाढणार नाही. म्हणून 4 लावायचं कारण काय की आम्ही त्याला न्याय दिलेला आहे. 4 लावली तर चांगले वाढतात. एक आड एक लावलं तर एक उंच जाईल खाली राहील. न्याय मिळाला पाहिजे म्हणजे काय की त्याला पाणी मिळालं पाहिजे, त्याला संरक्षण मिळालं पाहिजे आणि त्याला वाढायला जागा मिळाली. या तिन्ही गोष्टी सगळ्या मिळाल्या तर इथं 100% झाडं जगतात. ते आम्ही जेव्हा लोकांना सांगतो तुम्ही देवराई करा तर तुम्ही एक जागेला कंपाऊंड करा, 400 खड्डे करा आणि ड्रिपची पाण्याची सोय करा. ड्रिपचे पाणी पडलं की मगच तुम्ही इथनं रोपं न्या, मग 100% झाडं जगतात. नाही तर काय होतं इथनं रोपं नेली मग खड्डे खाणार मग लावणार असं नाही. कारण हे जे आमच्या जे आता 95 देवरा झाल्या त्या 100% जगल्या. त्याचं कारणच आहे की त्यांनी आधी सगळी सोय केली. सोय असेल तर रोपं न्या आणि ज्याला खरोखर लावायची तो सोय करतो मगच नेतो. कारण आमची जबाबदारी काय आहे की झाड जगलं पाहिजे. म्हणजे निदान ज्यांना द्यायचं त्याने ते पाहिलं पाहिजे की हे जगणार की नाही जगणार. नाही ते जगलं नाही तर पहिला दोष कोणाला लागतो, देणाऱ्याला, की त्यांनी योग्य व्यक्तीच्या हातात दिलं नाही. नंतर त्याला लागेल नाही तो भाग वेगळा. पण निदान कारण आम्ही काय सगळीकडे जाऊ शकत नाही. पण आम्हाला सगळं मात्र देवराय मात्र करायचे आहेत. गाव ते देवराय करायचे आहेत का तर त्याचे फायदे अनेक आहेत. जशी पुस्तका लायब्ररी तशी झाडांची लायब्ररी. म्हणजे आम्हाला झाडं आता कागदा वाचायची नाही तर प्रत्यक्षात वाचायची की त्याचं पान कसं आहे, त्याचं फूल कसं आहे, त्याचं खोड कसं आहे. कारण इतक्या सगळ्या स्पेसीज जर आपण वाचायचं मला सगळी माहिती आहे तर कमी 2 तास लागतात. म्हणजे इतकं सगळं वाचलं तर माणूस झाडमय होऊन जाईल. मग त्याला सांगावं लागणार की तू झाड लावून. म्हणजे जशी पुस्तकाला लावली तशी झाडाची लांबरी. नंबर 2 सीड बँक. मला लक्षावधी बी मिळणार याच्यात. जसं म्हटलं की हा तांबण आहे, महाराष्ट्राचं राजपुष्प आहे. त्याला अशी बोंड येतात, शेकडो बोंड येतात. त्याच्यामध्ये जो 100-125 बी असतं छोटं. म्हणजे मला खात्रीचं बी झालं. का होतं आता आम्ही इतके वर्ष नर्सरी करून राहिलेले आम्ही बाहेरनं बी येतं आमच्याकडे. बी आलेलं ते कधी जुनं असतं, कधी त्याला सोंडे लागलेलं असतं, सगळं बी उगत नाही. मग मेहनत वाया जाते, वेळ वाया जातो. मग ते होऊ नये ताजं बी आमच्या हाताशी असावं म्हणून ही आमची सीड बँक झालेली. म्हणजे मला लक्षावधी बी मिळणार. मला तसं मला म्हणलं की पिंपळाचं वटवागळं बसतात रात्री विष्टा त्यांची खाली पडली की ते विष्टाचं बी उगवतं. मग ते एका वेळी आम्ही आता ह्यावर्षी SP कॉलेजसमोर ते बी गोळा केलं की इतकं बी छोटं होतं की ते मोजता येतं म्हणून 1 ग्रॅममध्ये बी वजन केलं तर 200 बिया निघाल्या. तर त्याशी आम्हाला 50 किलो बी म्हणजे 1 कोटी बी आम्हाला मिळालं. म्हणजे इतकं आम्हाला बी मिळत असतं निसर्गाकडनं. फक्त त्याचा आपला सदुपयोग करण्यात तर काय होतं सगळं वाहून जातं कुठं नाल्यामध्ये आणि मग त्या उपयोग होतं. त्यामुळे जे काय वाया जातात त्यातनंच आम्ही तयार करतो. किंवा असं काही झाडाखाली पावसाळ्यात गेलो की काही रोपं उगवलेली असतात. करंज असेल ओढ्या नाल्यावर करंज असतो त्याच्या खाली गेलं ते अशी बी उगवलेलं असतं. एक अर्धा 1 फूट रोपं असतात ते उपटायची पिशवीत आले. कारण प्रत्येक बियाला वाटतं, प्रत्येक रोपाला वाटतं की माझा वृक्ष व्हावं, माझ्या अंगा खांद्यावर पक्ष्यांनी घरं बांधावीत, बसावं, माझी सावली हवी. त्यालासुद्धा भावना असतात, त्यालासुद्धा वाटत असतात. आम्ही काय करायचं फक्त त्याला ते जे वाया जातं तेच तयार करायचं.
नंबर 3 आम्ही नर्सरी करू शकतो. मग बी हाताशी आले, नंबर 3 नर्सरी झाली. नंबर 4 पुरी जंगलं कोणी लावली नाहीत हे ना, आपोआप निर्माण झाली का, तर जी काही झाडं मोठी झाले त्याला बी आलं, मग त्याच्यापासून जंगलं झाली. तशी ही देवराई म्हणजे एक बिंदू आहे वृक्ष लागवडीचा. ह्या बिंदूपासून जिकडं तिकडं गावामध्ये ह्या देवराया झाल्या, तर जिथनं तिथनं त्याचं बी उडेल पडेल तिथंसुद्धा पूर्वीसारखी जंगली निर्माण होतील ना. काय सगळ्या देशी वनस्पती आहेत आणि त्या भागातले, जसं महाराष्ट्राचे 9 क्लायमॅटिक झोन आहेत, त्या झोनप्रमाणे आम्ही हे सगळं प्लॅन तयार केलेलं आहे. म्हणजे त्या झोनमध्ये त्या भागातल्या वनस्पतीचीच आम्ही देवराई केली. कारण अशाच गावोगाव देवराया झाल्या, तर इथून पुढं आपल्याला माहिती आहे की 90% जंगल जे 10% राहिले, आणि आता शासन म्हणतं 33% जंगल करायला पाहिजे. तर प्रत्येक गावामध्ये हे फक्त श्रमदान तर होणार, ह्याला पैसे पण लागत नाही. गावामध्ये कुठेतरी जमीन असते, सगळ्यांनी एकत्र यायचं, घाम गाळायचं आणि रोपं लावायची, पाण्याची सोय करायची. रोपं इकडनं मिळतील, प्लान इकडनं मिळेल, ह्याचे कुठलं चार्ज नाही. फक्त यांची जगायची एवढी महत्त्व हमी घ्यायची. खरं म्हणजे झाड सगळ्या जगाचा प्रपंच करणार, पण आपण त्याला एवढा अशक्त करून ठेवलेला आहे की त्याला आता सलाईन लावायची वेळ आलेली आहे. सलाईन म्हणजे तो इतका अशक्त झाला आहे. त्यामुळे आता सलाईन लावायची म्हणजेच काय, तर तशीच आता रोपं तयार करून लावायची. आणि कशी लावायची, तर ती देवराई पद्धतीने लावायची. उगीच कसे हापजड लावून उपयोग नाही. कारण आता पुणे शहराचा विचार केला तर पुण्यामध्ये 60% ते विदेशी झाडे आहेत, काय होणार, त्याचंच बी पडून तेच उगवणार ना. म्हणून आपल्याला आता जे हे लागवड ह्या देवराई पद्धतीने करावं लागणार. आणि बरीच लोक आता तयार झालेली आहेत. एक संगमनेरमध्ये एक ग्रुप आहे, ते 50 एकरमध्ये प्लांटेशन चालू आहे त्यांचं. तर ते म्हणलं आम्ही आता देवराई पद्धतीने झाड लावणार, आम्हाला बाकी काय माहिती नाही, कारण त्यांना त्याचं महत्त्व कळलेलं आहे. तर अशा आपल्याला ह्या सीड बँक उभ्या करायच्या. आणि एका गावात देवराई झाली तर लक्षावधी बी मिळालं, तिथे ते नर्सरी करू शकतात, ते वाटलं ते विकू शकतात, म्हणजे त्यांना उत्पन्न साधन पण आहे ना. आणि ह्या देवरामध्ये हे मधीची जागा, ह्याच्यात पॉझिटिव्ह एनर्जी फार असते. ह्या पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये जर एखाद्याने कोणाचा वाढदिवस केला, बारसं केलं, गावाची मीटिंग घेतली, त्या सगळ्याची पॉझिटिव्ह एनर्जी त्यांना एनर्जी मिळेल ना. कारण इतके सगळी जर आम्ही झाडं लावली तर हे सगळे जे प्राणी पक्षी फुलपाखड माणसा गडीमगडी न बोलवता येणार, यातला झाडातला कोवळा पाला खाणार, फुलातला मधुरस पिणार, पिकलेली फुलं खाणार, तहान लागली की पाणी पिणार, त्यांना कुठं जायची गरजच नाही ना. आणि हे काय नवीन काय नाही, हे जुनंच आहे सगळं बरं का, नवीन काही नाही, हे सगळं असतेच होतं. कारण ह्या देवरायामध्ये पूर्वी नद्यासुद्धा उगम पावत होत्या, याच्यानं कल्पना करा. समजा ह्या शाळेमध्ये इथे समजा एखादी गावाची मीटिंग भरली किंवा शाळेची एखादी सहल आली 50 मुलांची, तर मुलं इथे डबे खाऊ शकतात, श्रमदान करू शकतात, झाडं ओळखू शकतात. समजा आता घाटावरती कडुलिंब आणि सीताफळ चांगलं आहे, तर खाली तुमच्या कोकणात येणार नाही, पण असे किती आहेत, 2-4-5% झाडं आहेत. त्यामुळे ते तेवढीच फक्त वगळावं लागतात, बाकी सगळी चांगली वाटतात. मग आता ह्या देवराया शेजारी घनवन केलेलं 10 गुंठ्याचं, त्या 10 गुंठ्यात म्हणजे ते इथं 10 फुटा झाड आहेत, तिथे फक्त 4-4 फुटा झाड आहेत. 4-4 फुटावर खड्डे खांदून कचऱ्यात झाड लावायचं. इतकी झाड भरभर वाढतात की 1-1.5 वर्षात तुम्ही त्याच्या आतमध्ये जाऊ शकत नाही, इतकं घनदाट होतं काय की जेव्हा आम्ही देवरायामध्ये येऊ, आम्ही झाडं वाचू, आम्ही बी गोळा करू, हिंडू फिरू, तर इथं जे आधी आलेले प्राणी पक्षी फुलपाखरं हे डिस्टर्ब होणार, ते घनवनात जाऊन बसणार. कारण तितकं घनदाट असतं की आम्ही तिथं जाऊ शकत नाही. मग आम्ही जेव्हा देवरायातनं बाहेर जाऊ त्यावेळी मग ते घनवनातनं देवरायात येते. म्हणून त्या शेजारी घनवन केलेले. आपल्याला माहिती असेल आता मियावकी एक जापनीज पद्धत आलेली, फार महागडी येते. त्या मियावकीमध्ये 1 मीटर सगळं खोदून बाहेर फेकायचं, मग बाहेरनं कोकोपीट सगळं आणायचं, महागडा आणून ते खड्डा भरायचा 1 मीटरचा, आणि त्यात 1.5 फुटावर झाडं लावायची. आणि 1.5 फुटावर झाडं लावल्यानंतर ती झाडं भरभर वाढतात. ते जपानमध्ये लावतात कारण तिकडे जमीन कमी आहे आणि ते फार महागडी. आमच्या इथं पाणी फाउंडेशनने एका ठिकाणी केलं होतं, त्यांना 10 गुंठ्याला 5 लाख रुपये खर्च आलेले. एवढा खर्च मला की लोकांना परवडतं, म्हणून त्याच्यावर घनवने सोल्युशन काढलेले की आपण 4-4 फुटावर 1.5 ऐवजी 4-4 फुटावर झाडं लावायची आणि कचऱ्यात लावायची. म्हणजे खर्च काहीच नाही ना, कारण कचऱ्यामध्ये एवढे मायक्रोन्यूट्रियन्स असतात, तेवढं बाहेरनं किती जरी आणलं तरी तेवढं होत नाही आणि कमी खर्चात काम होतं आणि त्या पद्धतीने झाडं वाढतात. कारण तोच एक मॉडेल आम्ही इथं PCMC एरियामध्ये केलं. एक लडकत साहेब म्हणून तिकडे, त्यांचे जे काय वॉटर फिल्ट्रेशन प्लांट होता, ती जमीन शिल्लक होती, त्यांनी 3 फूट सगळा PCMCचा कचरा भरला प्लास्टिक काढून आणि त्या कचऱ्यात झाड लावलं, वरनं माती टाकली, झाड 1 नंबर वाढून राहिली. काय खर्च आहे सांगा मग, कचऱ्याचा प्रश्न सुटला, झाडं चांगली लागली. पण लोकांनी सगळं व्यावसायिकीकरण करून ठेवलेले, हे फार मोठी दुर्दैवाची बाब आहे. त्यामुळे अशी घनवनं तुम्ही शहरातसुद्धा करू शकता. शहरातसुद्धा आता काल सिन्नरला मी एक देवराई केली, तिकडं म्हणजे ना आम्हाला आमच्या शहरातसुद्धा देवराई करायची. शहरातल्या लोकांनासुद्धा झाडं कळली पाहिजे, खेड्यात तर कळली पाहिजे शहरात. म्हणजे हे इतकं म्हणजे मॉडेल आहे, तुम्ही शहरात करू शकता, खेड्यात कुठेही जगाच्या पाठी कुठे करू शकता. त्या देवराई जगभर आहेत बरं का. भारतात असं नाही, अमेरिकेमध्ये, जपानमध्ये, इथिओपियामध्ये त्याला चर्च फॉरेस्ट म्हणतात. का अशा जमीन अजून टिकून येत. मग ह्याच फक्त आपण हेच मॉडेल आपण जगभरसुद्धा नेऊ शकतो. फक्त त्या भागातल्या स्पेसीज वेगळ्या असतील, पण ह्या पद्धतीने लावू शकतो.
पर आम्ही गुजरातमध्ये गेली, नर्मदेच्या काठी, बडोद्याला, लातूरला केली, शिर्सीला केली, बेंगलोर, जिकडे तिकडे लोक म्हणतात आम्हाला करायचं. पर इथे मिलिटरीमध्ये केली एक MIT मिलिटरी इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी खडकवासल्याला, तिकडचे सगळे ऑफिसर्सनी सगळी देवराई केली, घणवून केली. ते म्हणले जेव्हा आमची जिकडे ट्रान्सफर होईल आम्ही जिकडे आमची युनिट जाईल तिकडे आम्ही देवराई करू. नाही म्हटलं तर प्रत्येक गावाला 1000-2000 एकर जमीन असते. 1 एकर आणि 10 गुंठे सहज काय प्रत्येक गावाला असते. कोणा गावकीची असते, कोणाची शाळेची असेल, स्मशानाची असेल, मंदिराची, कोणा एवढी ती जागा असते, त्यात तुम्ही देवराई करू शकता. कोणी नाहीचं तर स्वतःच होतं, कारण ह्याच्या देवरामुळे शेतीचं उत्पन्न 30% वाढतं. म्हणजे एखाद्याची 10 एकर जमीन असेल, त्यांनी जे 1 एकरमध्ये देवराई केली, त्याला वाटतं अरे माझी 1 एकर जमीन गेली, पण नाही, उत्पन्न तुला 13 एकराचं मिळणार आहे. म्हणजे फायदाच फायदा आहे देवऱ्यामुळे. त्यामुळं खाजगी लोकांनी पण जे आता आमच्या 55 देवऱ्या झाल्यात, काय शासनाच्या जमीन झाल्यात, काय मिलिटरी, कॅन्टोन्मेंट, गावकीच्या, खाजगी लोकांनी सुद्धा देवऱ्या केल्या आहेत. कारण ते म्हणतात आम्हाला पण 400 पिढ्यांना मोक्ष द्यायचा आहे आता. त्यामुळं सगळ्या थरातनं लोक तयार आहेत आता कोणी ना असं म्हणतच नाही. आता परवा आमच्याकडे ठाण्याचे तहसीलदार आले, तर ते सांगोल्याचे, तर त्यांनी ग्रुप केलेला आहे. ज्या गावातनं जे बाहेर गेले, कोण तहसीलदार झाले, कोण व्यवसाय करायला लागले, त्यांनी ग्रुप केला आणि गावासाठी काहीतरी करू म्हणून आपण ते काम करायचे. इथे आले ते, त्यांना देवराई एवढी आवडली, त्यांनी माझ्यासमोर गावी फोन लावला. 3 दिवसात तयार केली, 1400 रोपं नेली, 500 लावून काढली. तेव्हा लक्षात आलं की देवराई त्यांच्या आधी मनात हृदयात उगवली म्हणून तिथे जमिनीवर उगवली.